नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डिरेक्ट मुद्द्यामध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपल्याला आवर्त सारणीचा अभ्यास करायचा आहे. लेक्चरमध्ये आपण डोबेरायनरची त्रिकं, न्यूलँडची अष्टकं आणि मेंडेलिव्हची आवर्त सारणी याबद्दल व्यवस्थित माहिती समजून घेऊ. सगळ्यात आधी डोबेरायनरची त्रिकं याच्याबद्दल आपण माहिती बघू. आवर्त सारणी ही रासायनिक मूलद्रव्यांना तक्त्यांच्या रूपात दर्शवणारी एक पद्धत आहे. आज आपण ज्या आवर्त सारणीचा अभ्यास करतो ती म्हणजे आधुनिक आवर्त सारणी म्हणजेच मॉडर्न पिरियॉडिक टेबल होय. आधुनिक आवर्त सारणी तयार होण्यापूर्वी काही पद्धती जुन्या काळी प्रचलित होत्या, जसं की डोबेरायनरची त्रिकं, न्यूलँडची अष्टकं आणि मेंडेलिव्हची आवर्त सारणी इत्यादी. मूलद्रव्यांच्या वर्गीकरणाचा पहिला प्रयत्न हा 1829 मध्ये डोबेरायनरनी केला. डोबेरायनरला गुणधर्मामध्ये साम्य असलेल्या 3 मूलद्रव्यांचे गट आढळले. त्यास त्याने त्रिके म्हणजेच ट्रायड असं म्हटलं. आता आपण डोबेरायनरचा नियम काय होता ते बघूया. त्रिकेमध्ये दुसऱ्या मूलद्रव्याचे अणुवस्तुमान हे साधारणतः 2 अन्य म्हणजेच पहिल्या आणि तिसऱ्या मूलद्रव्याच्या अणुवस्तुमानाच्या सरासरी इतकं असतं असं डोबेरायनरनी सांगितलं. लिथियम, सोडियम आणि पोटॅशियम या त्रिकांमधील सोडियमचे अणुवस्तुमान आपण काढून बघूया. सोडियमचं अणुवस्तुमान बरोबर 6.9 अधिक 39 भागिले 2 बरोबर 22.95 युनिट. इथे एक गोष्ट लक्षात घ्या की सोडियमचं जे ॲक्च्युअल अणुवस्तुमान आहे तर ते 22.989769 युनिट एवढं आहे. डोबेरायनरचा नियम हा फक्त काही त्रिकांनाच लागू होतो, त्यामुळे डोबेरायनरची त्रिकं ही पद्धती यशस्वी झाली नाही. पुढे आपल्याला न्यूलँडची अष्टकं याच्याबद्दल माहिती बघायची. न्यूलँडने मूलद्रव्यांना त्यांच्या अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने मांडलं. पहिल्या व 8व्या मूलद्रव्याचे गुणधर्म सारखे असल्याचं त्याने सांगितलं. उदाहरण सांगायचं झालं तर लिथियम आणि सोडियम यांचे गुणधर्म सारखे आहेत, परंतु अष्टकाचा गुणधर्म हा फक्त कॅल्शियमपर्यंत लागू होतो. तसंच न्यूलँडने नवीन मूलद्रव्यांसाठी जागा सोडलेली नव्हती. न्यूलँडने सारखे गुणधर्म असलेल्या मूलद्रव्यांना दूर ठेवलं. उदाहरणार्थ आयर्नचे गुणधर्म हे कोबाल्ट आणि निकेल सारखे जे इतर मूलद्रव्य आहेत त्यांच्याशी जुळतात, तरीसुद्धा त्यांना दूर ठेवण्यात आलेलं होतं. आता आपण मेंडेलिव्हची आवर्त सारणी समजून घेऊ. इसवी सन 1869 साली रशियन शास्त्रज्ञ मेंडेलिव्ह याने प्रथम ही आवर्त सारणी आधुनिक पद्धतीने मांडली. मेंडेलिव्हने मूलद्रव्यांना त्यांच्या अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमानं मांडलं. त्यावेळी 63 एलिमेंटची माहिती होती. मेंडेलिव्हने मूलद्रव्यांची आडव्या ओळीत मांडणी करण्यास सुरुवात केली. जर त्याला आधी मांडलेल्या मूलद्रव्याशी साधर्म्य असलेलं दुसरं मूलद्रव्य सापडलं तर ते त्याने नवीन ओळीत पहिल्या मूलद्रव्याच्या खाली मांडलं. आवर्त सारणीतील आडव्या ओळींना आवर्तनं म्हणजेच पिरियड्स म्हणतात. आवर्तनांची संख्या 7 आहे. आवर्त सारणीतील उभ्या ओळींना गण म्हणजेच ग्रुप्स म्हणतात. गणांची संख्या 8 आहे. मेंडेलिव्हच्या मते मूलद्रव्याचे भौतिक व रासायनिक गुणधर्म हे अणुवस्तुमानाचे आवर्ती फल आहे. मेंडेलिव्हची जी आधुनिक आवर्त सारणी होती त्याचे मेरिट्स म्हणजे चांगल्या गोष्टी आता आपण समजून घेऊ. मेंडेलिव्हने आवर्त सारणीमध्ये काही रिक्त जागा सोडलेल्या होत्या. मेंडेलिव्हने काही मूलद्रव्यांचा शोध लागण्यापूर्वीच त्याचा गुणधर्माशी संबंधित काही भाकीत केलेलं होतं. कालांतराने ही भाकीतं बरोबर ठरली. जसं की मेंडेलिव्हने आपल्या आवर्त सारणीमध्ये एका बोरॉन अशा पद्धतीचा एक एलिमेंट त्याच्यासाठी जागा सोडलेली होती. त्यानंतर त्या जागी स्कँडियम हा जो एलिमेंट आहे तर तो सापडला. तशाच पद्धतीने एका ॲल्युमिनियम म्हणजेच गॅलियम आणि एका सिलिकॉन म्हणजेच जर्मॅनियम. मेंडेलिव्हची जी आधुनिक सारणी होती त्याच्या काही वाईट गोष्टी किंवा डिमेरिट्ससुद्धा होते, तर ते सुद्धा आपण समजून घेऊ. हायड्रोजन हा अल्कली धातू तसेच हॅलोजनशी साम्य दर्शवतो, म्हणून हायड्रोजनला निश्चित स्थान देता आलेलं नव्हतं.
जास्त वस्तुमान असलेले काही जे मूलद्रव्य होते त्यांना कमी वस्तुमान असलेल्या मूलद्रव्यांच्या अगोदर स्थान दिल्याचं आपल्याला दिसतं. उदाहरणार्थ कोबाल्ट, ज्याचं अणुवस्तुमान हे 58.93 युनिट आहे, त्याला निकेलच्या अगोदर स्थान देण्यात आलं. निकेलचं अणुवस्तुमान हे 58.71 एवढं आहे. विविध गुणधर्म असलेल्या काही मूलद्रव्यांना एकाच उपगणात ठेवण्यात आलेलं आहे. उदाहरणार्थ मॅंगनीजला हॅलोजनसह ठेवलेलं होतं, ज्यांचे पूर्णपणे भिन्न गुणधर्म होते. आपल्या आजच्या डिरेक्ट मुद्द्यावरती आधारित एक सेल्फ ॲनालिसिस क्वेश्चन, त्याचा आन्सर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करायचे. प्रश्न असा आहे की खालीलपैकी अयोग्य विधान किंवा विधाने सांगा. अविधान आहे, मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीमध्ये जास्त अणुवस्तुमान असलेल्या काही मूलद्रव्यांना कमी अणुवस्तुमान असलेल्या मूलद्रव्यांच्या अगोदर स्थान दिल्याचं दिसतं. आणि ब विधान आहे, न्यूलँडने मूलद्रव्यांना त्यांच्या अणुवस्तुमानाच्या उतरत्या क्रमाने मांडलं. या प्रश्नाचा आन्सर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. आपल्या आजच्या डिरेक्ट मुद्दा या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबू. थँक्यू.